नमस्कार, माझं नाव सागर नाईकडे आहे आणि मी आता न्यू रूट्स क्लिनिक इथे सध्या माझी हेअर ट्रान्सप्लांटची प्रोसिजर चालू केली होती. तो सध्या तुम्ही बघू शकता की 7 दिवस आत्ता मला झाले ते ट्रीटमेंट करून आणि रिझल्ट तुम्हाला दिसतो जे समोर जे आहेत ते. सो न्यू रूट्सबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं मी ॲक्च्युली निलेश सरांची रील्स बरेच बघितले होते आणि जे आपले सेलिब्रिटीज लोक आहेत मराठी त्यांनी पण बरेच निलेश सरांकडनं केलं आहे. सो एक इन्फ्लुएन्स होता की त्यांचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत म्हणून. सो त्या संदर्भातून मी न्यू रूट्स क्लिनिकला आलो माझी ट्रीटमेंट करायला. सो निलेश सरांनी जो कॉन्फिडन्स बिल्टअप केला की त्यांनी जे सगळं प्रॉपर एक्सप्लेन केलं त्याच्यानंतर मी हा निर्णय घेतला की न्यू रूट्सकडनंच आपल्याला हेअर ट्रान्सप्लांट करून घ्यायचं आहे. सो 100% मी न्यू रूट्स पुणे हे रेकमेंड करेल ज्यांना कोणाला करून घ्यायचं आहे त्यांना. थँक्यू.